बघा नेक्स्ट आपल्याला आहे बायनॉमियल डिस्ट्रीब्यूशन. ह्याच्यावरचे एक्झाम्पल ओळखणं महत्त्वाचं आहे. बघा फर्स्ट एक्झाम्पल, ए पेअर ऑफ फेअर डाईस इज थ्रोन इंडिपेंडंटली 3 times. The probability of getting a score of 9 exactly twice is. ठीक आहे. मग आता ह्याच्यासाठी पेअर ऑफ डाईस म्हटल्यानंतर ना एन ऑफ एस काय झाला, पहिल्यांदा एन म्हणजे किती वेळा टॉस केला तर 3 वेळा, म्हणून एन इज इक्वल टू 3. त्याच्यानंतर ना पीची प्रोबॅबिलिटी आपण काढूया. तर पीची प्रोबॅबिलिटी काढण्यासाठी किती 4 times आहे बरोबर. मग त्याच्यामुळं काय येणार, तो 4 डिवायडेड बाय 36 म्हणजेच किती झाला तो 1/9. मग आपल्याला माहीत आहे की पी प्लस क्यू इज इक्वल टू 1 असतो. त्याच्यावरून क्यूची व्हॅल्यू काढायची. दिस इम्प्लाइज 1/9 प्लस क्यू इज इक्वल टू 1. दिस इम्प्लाइज क्यू इज इक्वल टू 8/9. ठीक आहे. आता त्याचा पी एम एफ लिहिता आला पाहिजे. पी ऑफ कॅपिटल एक्स इज इक्वल टू स्मॉल एक्स मीन्स फॉलोज. दिस इज इक्वल टू एन सी एक्स पी रेश टू एक्स क्यू रेश टू एन मायनस एक्स, वेअर एक्स इज इक्वल टू 0, 1, 2 अप टू एन आणि पी प्लस क्यू इज इक्वल टू 1 आणि दिस इज इक्वल टू 0 अदरवाईज, असा त्याचा पी एम एफ असतो. ठीक आहे. मग त्याचा वापर करून आता हे एक्झाम्पल आपण सॉल्व करायचं. मग आता आपल्याला काय दिलं आहे, एक्झॅक्टली ट्वाईस म्हणजे 2 वेळा पाहिजे. म्हणजेच काय पाहिजे, पी ऑफ एक्स इज इक्वल टू 2 इज इक्वल टू, आता एन किती आहे 3 म्हणजे 3c आणि एक्स 2. पी किती मिळाला आपल्याला 1/9 रेश टू 2 इंटू क्यू किती 8/9 रेश टू 3-2 असं तयार झालं. मग त्यातनं आता काढायच्या व्हॅल्यूज 3 फॅक्टोरियल डिवायडेड बाय 2 फॅक्टोरियल इंटू 1 फॅक्टोरियल इंटू 1 डिवायडेड बाय 9 स्क्वेअर इंटू 8 डिवायडेड बाय 9. दिस इज इक्वल टू 3 फॅक्टोरियल किती येणार, म्हणजे 3 मधलं 2 फॅक्टोरियल कॅन्सल होणार, हा 3 इंटू 1/81 इंटू 8/9. दिस इज इक्वल टू, ह्यातला एक कॅन्सल होईल 3 आणि 8 इंटू 3 243 येईल, म्हणजे 243 आणि वरती न्यूमरेटर आला 8, म्हणजे आपला आन्सर आला 8 डिवायडेड बाय 243. तर ऑप्शन कुठला आहे, ऑप्शन नंबर डी. लक्षात आलं. ठीक आहे. नेक्स्ट एक्झाम्पल बघूया आपण. बघा आता नेक्स्ट एक्झाम्पल, इफ एक्स फॉलोज ए बायनॉमियल डिस्ट्रीब्यूशन विथ पॅरामीटर्स एन इज इक्वल टू 6 अँड पी अँड इक्वेशन एक दिले 4 times पी ऑफ एक्स इज इक्वल टू 4 इज इक्वल टू प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इज इक्वल टू 2, देन पी इक्वल्स टू. महत्त्वाचं एक्झाम्पल आहे बघा. ठीक आहे. मग आता त्यात एकच महत्त्वाची व्हॅल्यू दिली एन इज इक्वल टू, ती आपण गिवनमध्ये कन्सिडर करूया. एन इज इक्वल टू 6. ठीक आहे. आणि दुसरे इन्फॉर्मेशन दिली 4 times प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इज इक्वल टू 4 इज इक्वल टू प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इज इक्वल टू 2. त्याचा वापर करून आपण एक्झाम्पल आता सॉल्व करूया. ठीक आहे. 4 times हा काय ना प्रोबॅबिलिटी ऑफ 6c4 इंटू पी रेश टू 4 क्यू रेश टू 6-4. ठीक आहे. दिस इज इक्वल टू एक्स इज इक्वल टू 2 ला तयार करूया. 6c2 पी रेश टू 2 क्यू रेश टू 6-2. ठीक आहे. दिस इम्प्लाइज 4 इंटू, याचं सिम्प्लिफिकेशन करूया, 6 फॅक्टोरियल डिवायडेड बाय 4 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल पी रेश टू 4 क्यू रेश टू 2 इज इक्वल टू 6 फॅक्टोरियल डिवायडेड बाय 2 फॅक्टोरियल इंटू 4 फॅक्टोरियल इंटू पी रेश टू 2 क्यू रेश टू 4.
हा काय झाला, नंबर कॅन्सल झाला. ठीक आहे. मग राहिलं काय, 4 टाइम्स p⁴ इंटू क्यू स्क्वेअर इज इक्वल टू पी स्क्वेअर इंटू q⁴. मग आता ह्यातला एक क्यू स्क्वेअर कॅन्सल होईल आणि एक पी स्क्वेअर कॅन्सल होईल. म्हणजे राहील काय, 4 पी स्क्वेअर इज इक्वल टू क्यू स्क्वेअर. ठीक आहे. पण आपल्याला त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन माहीत आहे, पी प्लस क्यू इज इक्वल टू काय असतं, 1 असतं. ठीक आहे. मग त्याचा वापर केला तर आपण इथं क्यू इज इक्वल टू काय लिहू शकतो, 1 मायनस पी, कारण आपल्याला पीची व्हॅल्यू विचारली म्हणून पीमध्ये कन्वर्ट केलं एक्झाम्पल. ठीक आहे. मग आता त्याचा वापर केला इथं तर काय येईल, 4 पी स्क्वेअर इज इक्वल टू 1 मायनस पी, त्याचा ब्रॅकेटचा स्क्वेअर येणार. आणि आता तो ब्रॅकेट स्क्वेअर सॉल्व करूया. Therefore 4p square is equal to 1 minus 2p plus p square. सगळे नंबर एका बाजूला आणूया. 4p स्क्वेअर आणि हा मायनस होणार म्हणजे 3p स्क्वेअर हा प्लस 2p मायनस 1 इज इक्वल टू 0. आणि आता याचे फॅक्टर्स पाहूया. मायनस 3चे फॅक्टर्स प्लस 2मध्ये म्हणजे 3 आणि मायनस 1, म्हणजेच काय झाले, 3p स्क्वेअर प्लस 3p मायनस p मायनस 1 इज इक्वल टू 0. देअरफोर ह्यातून 3 आणि p कॉमन मिळाला, ब्रॅकेटमध्ये राहिला p प्लस 1, ह्यात मायनस 1 कॉमन मिळाला, ब्रॅकेटमध्ये राहिला p प्लस 1 इज इक्वल टू 0. देअरफोर 3p मायनस 1 into p plus 1 is equal to 0. Means 3p minus 1 is equal to 0 and p plus 1 is equal to 0. म्हणजेच ह्याच्यावरून आलं 3p is equal to 1 and p is equal to minus 1. यातनं पहिल्यातनं आलं p is equal to 1/3, p is equal to minus 1. पण आता प्रोबॅबिलिटी म्हटलं की p is equal to minus 1 कधीच मिळत नाही, म्हणजे दिस इज नॉट इक्वल टू, म्हणजे पीचं आन्सर आलं 1/3. आणि मग 1/3 हा ऑप्शन आपला कुठे आहे, चेक करा, पी इज इक्वल टू 1/3. ऑप्शन नंबर डी आला. बघा लक्षात आलं, सोपं एक्झाम्पल होतं, फक्त आपण ते सॉल्व करत गेलो स्टेट फॉरवर्ड. ठीक आहे. नेक्स्ट एक्झाम्पल बघा. नेक्स्ट एक्झाम्पल, मल्टिपल चॉईस एक्झामिनेशन हॅज 5 questions. Each question has 3 alternatives answers, of which exactly one is correct. The probability that a student will get 4 or more correct answers just by guessing is. आपल्याला त्याचा आन्सर काढायचा आहे. ठीक आहे. आता इथं पहिल्यांदा टोटल नंबर ऑफ क्वेश्चन्स म्हणजे आपण n घेणार. किती दिले ते, द एक्झामिनेशन हॅज 5 questions, म्हणजे n इज इक्वल टू 5. आता त्याच्यामध्ये 3च अल्टरनेटिव्ह आहेत, म्हणजे एक आन्सर बरोबर येण्याची प्रोबॅबिलिटी p इज इक्वल टू किती होणार, 1/3. 4 असते तर 1/4, 5 असते तर 1/5. तर आता q काढायला लागेल आपल्याला. q इज इक्वल टू 1 मायनस p, म्हणजेच 1 मायनस 1/3. देअरफोर q इज इक्वल टू 2/3. मग आता त्याचं आपण काय करूया, PMF तयार करूया. P ऑफ x इज इक्वल टू x इज इक्वल टू 5cx. P किती आपला 1/3 रेश टू x आणि Q आहे 2/3 रेश टू 5 मायनस x असं आलं. ठीक आहे. आता काय विचारले, आता विचारले की प्रोबॅबिलिटी दॅट स्टुडंट विल गेट 4 और मोर करेक्ट आन्सर, म्हणजे 4 किंवा 4पेक्षा जास्त त्याचे करेक्ट आन्सर्स आले पाहिजे. म्हणजेच काय होणार, प्रोबॅबिलिटी ऑफ x इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 4. 4 किंवा 4पेक्षा जास्त, म्हणजेच काय येणार, p ऑफ x इज इक्वल टू 4 प्लस p ऑफ x इज इक्वल टू 5. मग आता पहिल्यांदा x इज इक्वल टू 4 म्हटलं की काय आलं, 5c4 1/3 रेश टू 4 इंटू 2/3 रेश टू 5 मायनस 4 म्हणजे
1 प्लस 5C5 into 1/3 into 2/3 minus 5 0. This is equal to 5C4 म्हणजे किती येणार 5 into 1/3 into 2/3 प्लस 5C5 1 असतो. नेक्स्ट 1/3 into 2/3 म्हणजेच 1 आला. दिस इज इक्वल टू 5 into 2 10 येणार आणि हा 3/5 हा 3/5 बाहेरच घेऊ आपण. 1/3 इंटू ब्रॅकेट 5 into 2 10 आणि पुढच्यात राहिला 1 म्हणजेच काय झालं 11/3/5 लक्षात आलं. मग 11/3/5 आपला ऑप्शन कोणता आहे ऑप्शन सी आला. लक्षात आला. सोपं एक्झाम्पल आहे फक्त हे लक्षात आलं पाहिजे ग्रेटर दॅन. आता इथं म्हटलं की 4 किंवा त्याच्यापेक्षा कमी तर उलटं करायचं लेस दॅन ऑर इक्वल टू. एक्झॅक्टली 4 म्हटलं तर इक्वल टू 4 घ्यायचं म्हणजे जसं विचारलं आहे त्यानुसार एक्झाम्पल चेंज होणार. ठीक आहे. नेक्स्ट एक्झाम्पल बघा. नेक्स्ट एक्झाम्पल लेट x follows binomial distribution NP if e of x is equal to 5, variance of x is equal to 2.5, then probability of x is less than 1 विचारलं आहे. ठीक आहे. आता पहिल्यांदा बघूया आपण डेफिनेशननुसार. e of x is equal to 5 याचाच अर्थ e of x ची डेफिनेशन असते NP is equal to 5. ठीक आहे. दुसरं व्हेरियन्स ऑफ x. Variance of x is equal to 2.5. This implies NPQ is equal to 2.5. दोन आन्सर्स मिळाले आपल्याला. ठीक आहे. आता त्याच्यावरून व्हॅल्यूज काढायचे आहेत. देअरफॉर आता या दोघांचा रेशो घेऊया. NPQ डिवायडेड बाय NP इज इक्वल टू NPQ किती आहे 2.5 डिवायडेड बाय 5. यातला NP कॅन्सल झाला म्हणजे राहिला Q इज इक्वल टू 5ने डिवाइड केलं तर किती येणार 0.5. म्हणजे Qचं आन्सर मिळालं आपल्याला. Qचं मिळालं की आपण P काढू शकतो. P प्लस Q इज इक्वल टू 1. दिस इम्प्लाइज P प्लस 0.5 इज इक्वल टू 1. हा 0.5 इकडे आलं तर निगेटिव्ह येईल म्हणजेच P इज इक्वल टू 0.5. हे दुसरं आन्सर मिळालं. आणि आता तिसरं n काढण्यासाठी आपल्याला रिलेशन आहे NP इज इक्वल टू 5. देअरफॉर n फाइंड करायचं आहे इंटू 0.5 इज इक्वल टू 5. ठीक आहे. दिस इम्प्लाइज n इज इक्वल टू 5 डिवायडेड बाय 0.5 म्हणजेच किती आला 10. म्हणजे n मिळाला 10, P मिळाला 0.5 म्हणजेच 1/2 आणि Q मिळाला 0.5 तो म्हणजेच 1/2. ठीक आहे. आणि आता आपल्याला काढायचं आहे प्रोबॅबिलिटी ऑफ x इज लेस दॅन 1. काय काढायचं आपल्याला प्रोबॅबिलिटी ऑफ x इज लेस दॅन 1. स्ट्रिक्टली लेस दॅन 1. मग स्ट्रिक्टली लेस दॅन 1 म्हणजेच काय असेल प्रोबॅबिलिटी ऑफ x इज इक्वल टू 0. काय असणार x इज इक्वल टू 0. दिस इज इक्वल टू n किती 10C0 इंटू 1/2 इंटू 1/2 -10 ठीक आहे. आता 10C0 किती असतो 1. 1/2 सुद्धा किती येणार 1 आणि इंटू हे काय लिहिणार 1 डिवायडेड बाय 2 म्हणजे दिस इज इक्वल टू 1 इंटू हे समथिंग म्हणजेच 1/2 हे झालं आपलं
आन्सर तयार. मग आता हे ऑप्शन कुठे चेक करायचं. 1/2 ब्रॅकेट रेश टू 10 कोणता आला आपला ऑप्शन. ऑप्शन नंबर बी. लक्षात आलं का. बघा एक्झाम्पल नीट फक्त वाचायचे आहेत, त्याच्यावरूनच सोडवता येतात पटपट. ठीक आहे. ह्याच्यावरून दुसरं पण एक्झाम्पल विचारू शकतात की नुसतीच व्हॅल्यू ऑफ पी विचारली जाईल, क्यू विचारली जाईल किंवा एन विचारली जाईल. आणि ते विचारलेत परीक्षेत, बोर्डाला सुद्धा विचारलेत आणि ह्याला सुद्धा विचारलेत. त्यामुळे महत्त्वाचे एक्झाम्पल आहे. ठीक आहे. बघूया आता आपण नेक्स्ट एक्झाम्पल बघूया त्यातला. बघा आता नेक्स्ट एक्झाम्पल काय दिलं आहे. इफ रॅन्डम व्हेरिएबल एक्स फॉलोज binomial distribution with n is equal to 5 and p is equal to 1/3, then probability of 2 is less than x is less than 4 is equal to असं विचारलं आपल्याला. ठीक आहे. मग आता त्याच्यासाठी काय केलं पाहिजे आपल्याला. सेम त्याच पद्धतीनं सॉल्व करायचं. पहिल्यांदा व्हॅल्यूज आपण कन्सिडर करूया काय काय दिलेले आहेत. त्यातली पहिली व्हॅल्यू दिली n इज इक्वल टू 5. दुसरी व्हॅल्यू दिली p इज इक्वल टू 1/3. आता q कॅल्क्युलेट करूया आपण. q कॅल्क्युलेट करायला फॉर्म्युला p प्लस q इज इक्वल टू 1. दिस इम्प्लाइज 1/3 प्लस q इज इक्वल टू 1. म्हणजेच काय मिळालं. q इज इक्वल टू 1 मायनस 1/3. 1 मायनस 1/3 किती येणार. 2/3. म्हणजेच q किती मिळाला. 2/3. लक्षात आलं. मग आता आपल्याला पुढं काय दिलं आहे विचारलं आहे. प्रोबॅबिलिटी ऑफ 2 इज लेस दॅन एक्स इज लेस दॅन 4 इज इक्वल टू. म्हणजे लाईज बिटवीन 2 to 4 इंटीजर काय असतो. तर तो 3 असतो. कारण स्ट्रिक्टली लेस दॅन आहे. इथं इक्वल टू कुठंच नाही आहे. म्हणजे स्ट्रिक्टली लेस दॅन असल्यामुळं तो झाला फक्त पी ऑफ एक्स इज इक्वल टू 3. मग आता एक्स इज इक्वल टू 3 पी एम एफमध्ये पुट करायचा. दिस इज इक्वल टू एन किती आहे 5. 5c3 इंटू पी किती आहे 1/3. 1/3 रेश टू 3 इंटू क्यू किती आहे 2/3 रेश टू 5 मायनस 3. लक्षात आलं. मग आता बघा सॉल्व करूया आपण. 5c3 म्हणजेच 5 फॅक्टोरियल डिवायडेड बाय 3 फॅक्टोरियल इंटू 5 मायनस 3 म्हणजे किती येणार 2 फॅक्टोरियल इंटू 1 डिवायडेड बाय 3 रेश टू 3 इंटू 2 रेश टू बाय 3 रेश टू 5 मायनस 3 म्हणजे 2 आला. दिस इज इक्वल टू 5 इंटू 4 इंटू 3 फॅक्टोरियल divided by 3 factorial into 2 into 1 into 1 upon 3 cube किती येणार 27 into 2 square divided by 3 square. ठीक आहे. दिस इज इक्वल टू हा एक 2 कॅन्सल होईल मीन्स 10 आला इंटू 1/27 इंटू 2 स्क्वेअर 4 डिवायडेड बाय 9. दिस इज इक्वल टू 27 इंटू 9 आणि हा 10 इंटू 4 किती आला 40 डिवायडेड बाय 27 इंटू 9 243 आणि ह्याला काय डिव्हिजन होत नाही आहे म्हणजे आन्सर आला 40 डिवायडेड बाय 243. मग तो ऑप्शन चेक करा 40 डिवायडेड बाय 243 ऑप्शन बी. बघा लक्षात आलं. सिम्पल एक्झाम्पल आहेत. कॅल्क्युलेशन सोपे आहेत. ठीक आहे. तर आता ह्याच पद्धतीनं नेक्स्ट एक्झाम्पल बघूया त्यातलंच आपण. बघा नेक्स्ट एक्झाम्पल. द प्रोबॅबिलिटी दॅट ए बल्ब प्रोड्युस्ड बाय ए फॅक्टरी विल फ्यूज आफ्टर 150 days ऑफ यूज इज 0.05. What is the probability that out of 5 such bulbs none will fuse after 150 days of use? असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे. आता ह्याच्यात महत्त्वाचं n. तर तो n किती दिलेला आहे टोटल नंबर ऑफ बल्ब्स. मग टोटल नंबर ऑफ बल्ब्स किती दिले आहे. व्हॉट इज द प्रोबॅबिलिटी दॅट
आउट ऑफ 5 सच बल्ब्स, म्हणजे n इज इक्वल टू 5. ठीक आहे. दुसरी एक व्हॅल्यू जी दिली ती आहे क्यूची, ती दिली 0.05. मग आता 0.05चं पहिल्यांदा आपल्याला कन्व्हर्जन केलं पाहिजे रॅशनल नंबरमध्ये, म्हणजे सोडवायला सोपंच आहे. किंवा ऑप्शन बघितले सगळे रॅशनल नंबर्स आहेत, पॉईंटमध्ये कुठेही नाही. मग आता 0.05 म्हणजे 1/20 आणि 1/20 केलं तर आन्सर कुठे जाणार, 0.05ला जाणार, म्हणून तो घेतला आपण. ठीक आहे. आता क्यू काढायला लागेल, पी प्लस क्यू इज इक्वल टू 1. दिस इम्प्लाइज पी प्लस 1/20 इज इक्वल टू 1. म्हणजेच पी इज इक्वल टू 1 मायनस 1/20. मग 20 मायनस 1 19, म्हणजे पी इज इक्वल टू 19/20 हे आपल्याला मिळालं. आता काय विचारले, नन विल फ्यूज आफ्टर, म्हणजेच काय करायचं, प्रोबॅबिलिटी ऑफ x इज इक्वल टू 5 कॅल्क्युलेट करायला पाहिजे. कशाची केली पाहिजे, प्रोबॅबिलिटी ऑफ x इज इक्वल टू 5. मग तो काय येणार, 5 p म्हणजेच 19/20 आणि q म्हणजे 1/20 5 असं येणार. ठीक आहे. दिस इज इक्वल टू 5 काय येणार, 1 इंटू 19/20 आणि इथं 1/20 - 5 0 आला. मीन्स दिस इज इक्वल टू हा 1 आणि हा सुद्धा 1, म्हणजे राहिला 19/20 मग आपला आन्सर काय आला, 19/20 दिस इज द रिक्वायर्ड आन्सर. बघा नेक्स्ट एक्झाम्पल. इन ए ट्रायल द प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस इज ट्वाइस द प्रोबॅबिलिटी ऑफ फेल्युअर, म्हणजे शब्दांमध्ये दिले. ठीक आहे. इन 6 ट्रायल्स द प्रोबॅबिलिटी ऑफ ॲटलिस्ट 4 सक्सेस विल बी, असं विचारलं. ठीक आहे. हे एक्झाम्पल खूप महत्त्वाचं आहे. पहिलं n काढूया आपण. तर किती ट्रायल्स घेतलेत, 6 ट्रायल्स, म्हणून n किती झाला, 6 झाला. ठीक आहे. दुसरं प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेसची प्रोबॅबिलिटी म्हणजे असते p आणि फेल्युअरची प्रोबॅबिलिटी म्हणजे क्यू, पण तो क्यू किती टाइम्स आहे, तर 2 टाइम्स आहे, म्हणजे p इज इक्वल टू 2 टाइम्स क्यू. याचा वापर करून आपण क्यूचा आन्सर, कारण आपल्याला रिलेशन माहिती आहे, p प्लस क्यू इज इक्वल टू 1. दिस इम्प्लाइज p म्हणजे किती आहे, 2q प्लस q इज इक्वल टू 1. म्हणजेच दिस इम्प्लाइज 3q इज इक्वल टू 1. देअरफॉर q इज इक्वल टू 1/3. q 1/3 मिळाला, इथं ठेवला. देअरफॉर p प्लस 1/3 इज इक्वल टू 1. दिस इम्प्लाइज p इज इक्वल टू 1 मायनस 1/3, म्हणजेच p किती मिळाला आपल्याला, 2/3. आता p मिळाला, q मिळाला. आता काय विचारलं आहे, ॲटलिस्ट 4 सक्सेस विल बी. मग आता कमीत कमी 4, ॲटलिस्ट म्हणजे शब्द काय, कमीत कमी 4, म्हणून तसा घ्यायचा अर्थ, प्रोबॅबिलिटी ऑफ x इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 4. ॲटलिस्ट 4 म्हणजेच ग्रेटर दॅन 4, 4पेक्षा मोठे. तर काय येणार, p ऑफ x इज इक्वल टू 4 प्लस p ऑफ, आता n किती आहे तिथपर्यंत जायचं, n किती आहे 6, म्हणजे 6पर्यंत गेलं पाहिजे. x इज इक्वल टू 5 प्लस प्रोबॅबिलिटी ऑफ x इज इक्वल टू 6 इथपर्यंत जायचं. ठीक आहे. आता सगळे पुटअप करूया. दिस इज इक्वल टू n घ्यायचा 6c4, p किती आहे 2/3 आणि q किती आहे 1/3 - 4 प्लस 6c5
2/3 into 1/3 plus 6c6 into 2/3 into 1/3 हे झालं तयार. आणि आता सॉल्व करूया आपण. दिस इज इक्वल टू 6c4 म्हणजे 6 फॅक्टोरियल डिवायडेड बाय 4 फॅक्टोरियल इंटू 3 फॅक्टोरियल इंटू 2/3 इंटू 1/3 प्लस 6 फॅक्टोरियल डिवायडेड बाय 5 फॅक्टोरियल इंटू 1 फॅक्टोरियल into 2/3 into 1/3 plus 6 factorial divided by 6 factorial into 0 factorial into 2/3 into 1/3 this is equal to. आता कॉमन नंबर शक्यतो काढूया बाहेर त्यातनं. तर कॉमन काढत असताना हा 3/4 आणि 3/2 इथं झाला तयार. ठीक आहे. पुढच्या ह्याच्यात 3/5 3/1 3/6 म्हणजे कॉमन काय मिळेल 2/4 डिवायडेड बाय 3/6. ठीक आहे. आता पहिल्यात काय राहिलं इथं काय होणार 4 फॅक्टोरियल कॅन्सल होणार म्हणजे 6 into 5 डिवायडेड बाय 3 इंटू हा पूर्ण बाहेर गेला हा सुद्धा बाहेर गेला म्हणजे राहिला 1 प्लस इथं 6 फॅक्टोरियल म्हणजे 6 येणार इंटू एक 2 राहणार प्लस इथं 1 आणि आता 2/2 म्हणजेच 4 एवढं राहणार आतमध्ये. ठीक आहे. दिस इज इक्वल टू 2/4 म्हणजे किती येणार 16 डिवायडेड बाय 3/3 म्हणजे 27 इंटू 27 सोपं करतो आहे इंटू ब्रॅकेट एक 3 कॅन्सल होणार म्हणजे 2 10 इंटू 1 10च येणार प्लस 6 इंटू 2 12 प्लस 4. ठीक आहे. दिस इज इक्वल टू 27 इंटू 27 म्हणजे 27चा स्क्वेअर तो झाला 729 इथं वरती 60 इंटू 10 प्लस 12 22 प्लस 4 26. बघा इथं 15 येणार कारण 3 म्हणजे इथं 15 प्लस 12 27 प्लस 4 31 आणि आता याला मल्टिप्लिकेशन करूया आपण. ठीक आहे. 16 इंटू 1 16 कॅरी ऑन 1 16 इंटू 3 48 49 divided by 729 496 divided by 729 496 divided by 729 ऑप्शन चेक करा. ऑप्शन येतोय आपला ए. बघा लक्षात आलं. अशा पद्धतीने आपण बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनवरचे एक्झाम्पल सर्व बघितलेले आहेत आणि सिम्पल एक्झाम्पल आहेत. सोपे आहेत. फक्त कॅल्क्युलेशन फास्ट करायचे तर जमू शकतात आणि एकतरी एक्झाम्पल CETला तर असणार आहे किंवा JEEला असणार आहे. त्यामुळे महत्त्वाचे आहेत एक्झाम्पल. ठीक आहे. आता नेक्स्ट चॅप्टर आपण बघूया LPP लिनियर प्रोग्रामिंग प्रॉब्लेम. तो नेक्स्ट लेक्चरमध्ये आपल्याला सेंड केला जाईल. ठीक आहे.